सरोजिनीज किचन कलाकृतीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आजची स्पेशल रेसिपी आहे चिकन बिर्याणी। तर चिकन बिर्याणी म्हटलं की काही लोकांना असं वाटतं की खूप वेळ लागतो आणि खूप मेहनत करावी लागते बिर्याणीसाठी। तर बिर्याणी पटकन पण करता येते, तर ती कशी करता येईल हे मी रेसिपीमध्ये दाखवणार आहे। तसेच बिर्याणीसाठी जो खडा मसाला लागतो, बिर्याणीचा जो मसाला असतो तो सुद्धा मी घरीच बनवून दाखवलेला आहे। तसेच लेयर कसे लावतात आणि किती मिनिटं आपल्याला भात शिजवून घ्यावा लागतो, ह्या सर्व महत्त्वाच्या टिप्स सहित मी चिकन बिर्याणी ही रेसिपी करून दाखवणार आहे। तर तुम्ही जर माझ्या पद्धतीने ही करून पाहिलीत तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल। तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला। मी इथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे। 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ घेतलेलं आहे धुवून। 2.25 चमचे मीठ घालणार आहे। 1 चमचा हळद, 1 चमचा कसुरी मेथी हातावरती चोळून घालून घ्यायची आहे। तर 1 वाटी दही घालून घ्यायचं आपल्याला आणि छान हे मिक्स करून घ्यायचं। तर आपण हे 1 तासासाठी ठेवणार आहोत मॅरिनेट करायला। बिर्याणीसाठी लागणारा गरम मसाला मी इथे घेतलेला आहे। इथे मी शहाजिरे घेतलेले आहेत 2 चमचे, नागकेसर मोजून मी 11 घेतलेले आहेत, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 3 ते 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत। जावित्री थोडीशीच घ्यायची असते, कारण जावित्री जर जास्त वापरली तर ती पदार्थाला कडवट स्वाद देते। इथे लवंग आहे, लवंग मी मोजून 11 घेतलेले आहेत। काळी मिरी 11 घेतलेले आहेत मोजून। जायफळाचा तुकडा एवढा घेतलेला आहे मी। 11 हिरवा वेलदोडे घेतलेले आहेत। आता याची सर्वांची आपल्याला काय करायचे, मिक्सर मधून पावडर करायची आहे। वेलदोडे काही लोक असंच अख्खा सुद्धा मसाल्यामध्ये वाटून घेतात, पण मी अख्खा वापरत नाही, असं सालीसही। मी असं सोलून बिया मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे, दरदरीत करायचे, जास्त पावडर नाही झाली तरी चालते। बिर्याणीसाठीचा गरम मसाला अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे। आता मी इथे अद्रक लसूण घेतलेला आहे, 3 ते 4 लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत। इथे अद्रक 50 ग्रॅम आहे। आता ही अद्रक आणि लसूणची आपण बारीक पेस्ट करायचे। आता हे पेस्ट करताना आपण इथे 1.5 चमचा मीठ घालणार आहोत। चिकन मॅरिनेट करताना मी 2.25 चमचे मीठ घातलेलं होतं। आता इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट करताना मी 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे। अद्रक आणि लसूणची पेस्ट मी केलेली आहे। अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचे आणि पाणी न घालता ही पेस्ट करून घ्यायची। सगळ्यात महत्त्वाचं 1.5 वाटी मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, हे मिक्सरमध्ये मी घालून घेते। मुठभर कोथिंबीर आणि हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये, पाणी न घालता। पाणी बिलकुल घालायचं नाही। अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे, पाणी न घालता बारीक करून घेतलेलं आहे। 1.5 किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे, अशा प्रकारचा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतलेला आहे आणि चाळणीमध्ये पाणी गळण्यासाठी ठेवलेलं आहे। तो बिर्याणी करायच्या अगोदर तुम्ही 1 अर्धा तास असं चाळणीमध्ये स्वच्छ धुवून काढून ठेवा। बासमती मी घेतलेला आहे तांदूळ, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता। कोलमच्या तांदळाने सुद्धा छान बिर्याणी होते आणि बासमतीने तर होतेच होते। तर अशा प्रकारे तुम्ही धुवून स्वच्छ अर्धा 1 तासभर ठेवायचे। तेल मी 1 अर्धी वाटी घातलेलं आहे। 3 मसाला वेलदोडे, 1 चक्री फूल तेलामध्ये सोडायचं आहे। दालचिनीचे तुकडे 3 घेतलेले आहेत आणि 4 ते 5 तमालपत्र घेतलेले। मसाले थोडेसे भाजून झाल्यानंतर मी इथे 8 ते 9 कांदे मीडियम आकाराचे असे लांब कापून घेतलेले आहेत, इथे तेलामध्ये घालून घ्यायचे। आणि हा कांदा गुलाबी कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायचे, हे सर्वात महत्त्वाचे बिर्याणीसाठी। कांदा अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं, कारण खाली लागला नाही पाहिजे। अद्रक लसूणची बनवलेली पेस्ट मी घालून घेते। अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतल्यावर छान मिक्स करून घ्यायचे।
आणि अद्रक लसूण सुद्धा छान भाजून घ्यायचे कांद्यासोबत। अद्रक लसूण टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे। आता इथे 4 ते 5 टोमॅटो मी घेतलेले होते, छोटे छोटे साईजचे घेतलेले होते आणि पूर्ण पेस्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता। छान मिक्स करून घ्यायचे टोमॅटो प्युरी आणि तेलामध्ये हे पण प्युरी छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे। टोमॅटो टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता कडेने तेल सुटलेलं आहे। आता इथे मी हळद घालून घेते। हळद मी कांद्यासाठी मी हळद घालणार आहे, तर मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे इथे। आता इथे मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे, मोठे 2 चमचे आहेत। तेल सुटेपर्यंत हा मसाला आपला छान भाजलेला आहे। आता मॅरिनेट केलेले चिकन आपण याच्यामध्ये घालायचे। आता आपण 10 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया। उघडून बघते झाकण, वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता। आता इथे आपण काय करायचे, बिर्याणीचा जो गरम मसाला आपण बारीक करून घेतलेली होती ते इथे घालून घ्यायचे। पूर्ण सुकं खोबरं आणि कोथिंबीर वाटलेली होती ती पण इथे घालून घेते। तिखट मसाला हा माझा जास्त तिखट नाही आहे म्हणून मी जास्त घालते, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता। तर इथे मी 2.5 चमचे घातलेले आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे। आतापर्यंत मी चिकनमध्ये आणि मसाल्यामध्ये पाणी न वापरता हे ग्रेव्ही बनवलेली आहे। आपल्याला जर ग्रेव्ही पातळ ठेवायची असेल तर 20 मिनिटांमध्ये हे चिकन छान शिजून येतं आणि ग्रेव्ही सुद्धा। आता मी झाकण लावते, 10 मिनिटांनी परत आपण अधूनमधून हलवायचे 10-10 मिनिटांनी। 20 मिनिटांमध्ये हे चिकनचे पीस छान शिजून तयार होतात। 10 मिनिटं झालेली आहेत, आपण खोलून बघूया। छान ग्रेव्ही झालेली। आता आपण पीस शिजलंय का बघूया। वाव, मस्त शिजलंय, तुम्ही बघू शकता, लगेच ओपन झालेलं आहे पीस, एकदम छान शिजलेलं आहे। आता इथे गॅसवरती मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, अर्ध्यापेक्षा वरती पाणी घेतलेलं आहे। आता त्या पाण्यात मी 4.25 चमचे मीठ टाकणार आहे। 1.5 किलो तांदूळासाठी आपल्याला तेवढं मीठ परफेक्ट आहे। 2 चमचे तेल टाकायचे, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। उकळी आली का आपण उघडून बघायचे, छान उकळी आलेली आहे। इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि हा धुवून ठेवलेला तांदूळ आपण या उकळलेल्या पाण्यात सोडायचे। हलक्या हाताने थोडंसं असं हलवून घ्यायचं, आपल्याला पूर्ण तांदूळ शिजवायचं नाही, 75 ते 80% तांदूळ शिजवून घ्यायचे। इथे गॅसची फ्लेम तुम्ही लो मिडियम वरतीच ठेवायची आहे। 10 ते 12 मिनिटं आपण हे पाण्यामध्ये शिजवलेले। आता गॅस बंद केलाय, तुम्ही बघू शकता अर्धा कच्चा शिजलेला आहे। भात शिजवल्यानंतर हे भातातलं पाणी मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे। कोमट पाण्यामध्ये केशरच्या काड्या घालून ठेवलेल्या होत्या, छान कलर आलाय, तुम्ही बघू शकता। तर आता ह्या पांढऱ्या भातामध्येच मी हे केशरचं पाणी मिक्स करून घेणार आहे। थोडंसं अर्धा भाग भाताचं मी परातीमध्ये काढून घेणार आहे, तर हे आपण असं काढून घेऊया। बिर्याणीसाठी शक्यतो करून जुना तांदूळ वापरायचा, मग तो कुठल्याही प्रकारचा असू दे, कोलम असू दे, बासमती असू दे। तुम्ही जर जुना तांदूळ वापरला तर भात जो आहे तो एकदम मोकळा होतो, चिकट होणार नाही बिर्याणी। थोडासा भात मी पातेल्यामध्ये ठेवलेला आहे। बिर्याणीची ग्रेव्ही जी आहे ती आपण घालून घ्यायची भातावर। आपण भाताचं लेयर टाकायचं आहे।
ग्रेव्हीच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे आपण अर्ध्या तासासाठी ठेवायचे दम द्यायला, म्हणजे एक वाफ येऊ द्यायची आपल्याला. इथे मी जाडबुडाचा तवा घेतलेला आहे, लोखंडाचा तवा आहे. त्या तव्यावरती मी हे बिर्याणीचं पातेलं ठेवलेलं आहे. आता हे एक अर्धा तास मी ठेवणार आहे. तास झालेले आहे, छान वाफ आलेली आहे.